उन्हाळा संपून पावसाळा सुरू झालेला आहे आणि सगळीकडे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे। अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस क्लायमेट चेंज होतो, ऋतू बदल होतो, त्या चेंजमुळे, त्या बदलामुळे आपल्यालाही, आपल्या बॉडीलाही चेंज जो आहे तो ॲक्सेप्ट करायला वेळ लागतो आणि या वातावरणामध्ये खूपदा असं आपण आढळतं की व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढतात आणि खास करून लहान मुलांमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या पटकन आपल्याला आढळून येतील, कारण त्यांची इम्युनिटी कमी असते आणि मग अशा वेळेस सर्दी, खोकला, ताप या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढत जातात। मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की लहान मुलांसाठी तुम्ही त्यांची इम्युनिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी घरातल्याच काही गोष्टी वापरून त्यांच्या सर्दी खोकल्यावर कसा उपचार करू शकतात। तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया। बजी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ जो आहे तो डेडिकेटेड आहे लहान मुलांची काळजी आपण कशी घेतली पाहिजे या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये, कारण त्यांना सगळ्यात जास्त इन्फेक्शन होतं, कारण त्यांची इम्युनिटी जी आहे ती कमी असते। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, कंटेंट आवडला, इन्फॉर्मेशन आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला। आपल्या फॅमिली बरोबर सुद्धा शेअर करा। रेमेडी नंबर 1, आपल्या घरामध्ये अद्रक, आलं जे आहे ते नेहमीच असतं आणि आपण सगळेजण चहामध्ये वापरत पण असतो। आल्यामध्ये स्वतःचाच एक औषधी गुणधर्म आहे आणि तोच आपल्याला वापरायचा आहे। या प्रकारे मी आलं मस्तपैकी धुवून घेतलं, पुसून घेतलेलं। याला बऱ्यापैकी माती लागलेली असते, तर तुम्ही स्वच्छ धुवून पुसून आणि मग यूज करायचा। आल्याचा तुकडा घेतला, त्याचं साल काढून घेतला आहे आणि साल काढून जो आलं एक तुकडा जो आहे तो मी या रेमेडीसाठी घेतला आहे। आता इथे मी जे आहे ते 2 मुलांसाठी बनवते, म्हणून मग त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या अंदाजाने आलं जो आहे तो घ्यायचा। आलं घेतलं, त्याला मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आहे। तुम्ही इथं किसू पण शकतात। आपल्याला रस काढायचा आहे फायनली, तर आल्याचा रस आता मी जिथं जे काढलेलं आहे त्याच्यामधून काढते आणि साधारणतः 1 चमचा जो आहे रस इथे निघेल आणि 1 चमचा रस जर असला तर तुम्ही 2 चमचे मध टाकायचं, जेणेकरून त्याचा जो गरमपणा आहे तो थोडा कमी होतो आणि लहान मुलांना द्यायचा असल्यामुळे त्यांना ते जास्त तिखट लागणार नाही। तर इथे मी 2 चमचा मध ॲड करते। मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं मध ॲड केल्यानंतर आणि मिक्स केल्यानंतर ते तुमची औषध रेडी झालं। हे तुम्ही दररोज पण देऊ शकतात किंवा ज्यावेळेस मुलांना सर्दी खोकला आहे, वातावरण बाहेर थंड आहे, अशा वेळेस पण तुम्ही हे देऊ शकतात। याच्याने काय होईल, इम्युनिटी तर वाढते, परंतु सर्दी खोकल्याला अटकाव व्हायला मदत होते। कसं द्यायचं याचं आपण डोसेस पण बघू। जर बाळ लहान असेल, 6 ते 1 वर्षापर्यंत असेल, तर तुम्ही त्याला 1 चमचाच द्यायचा, ते पण थोडं जास्त गोड असलेलं। आणि जर मोठे असतील 5 वर्षाच्या जवळपासचे किंवा त्याच्यापेक्षा थोडे मोठे, तर तुम्ही त्यांना 2 वेळेस दिवसातनं देऊ शकता। जास्त दिलं तर ते गरम पडण्याची शक्यता असते, म्हणून ते तुमच्या बाळाच्या बॉडीनुसार तुम्ही द्या। रेमेडी नंबर 2, ओवा आपल्या घरात नेहमीच अवेलेबल असतात आणि पावसाळ्यामध्ये ओवा जो आहे तो आल्या इतकाच प्रभावशाली आहे। मग आज आपण बनवणार आहोत ओवांचं पाणी किंवा ओवांचा काढा। इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे। अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी 2 चमचे ओवा टाकणार आहे। ओवा टाकल्यानंतर त्याला मस्तपैकी उकळवून घ्यायचं। उकळवून घेतल्यानंतर जर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घेतलंय तर त्याचा अर्धा ग्लास पाण्याचा फक्त 1 कप पाणी शिल्लक राहील एवढं तुम्हाला उकळवायचं आहे। छानपैकी बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर तुम्ही उकळवा त्याला। सगळा जो ओवांचा अर्क आहे तो त्या पाण्यात उतरतो आणि ओवांचा काढा किंवा ओवांचं पाणी जे आहे ते रेडी होतं। ओवा जो आहे तो पण गरम आहे आणि हा पण तुम्ही सर्दी खोकल्या कफसाठी वापरू शकता। लहान मुलांना जनरली कफ काढता येत नाही, तर हे जे आहे याच्यामुळे त्यांचा कफ वितळतो आणि आपोआपच निघून जातो। तर हे ओवांचं पाणी रेडी झालंय बघा। एवढीच क्वांटिटी उरली आहे। अर्धा ग्लासची मी 1/2 कप पर्यंत आपल्याला उकळवायचं आणि द्यायचं कसं। जर बाळ मोठा असेल, 5 वर्षाच्या पुढचे असतील, तर तुम्ही त्यांना दिवसातनं 3 वेळेस 5-5 ml किंवा 1-1 चमचा जे आहे ते तुमच्या बाळाच्या प्रकृतीनुसार देऊ शकतात। पण बाळ लहान असेल तर त्याला तुम्ही थोडं करून द्यायचं। 2 ml
किंवा 1 चमचा दिवसातनं असं. जसं आपण औषध देतो तसंच त्याचे 3 टक्स द्यायचे, 3 वेळेला द्यायचं, म्हणजे 3 दिवसासाठी. तर त्याच्याने तुमचा कफ जो आहे बाळाचा तो कमी होतो आणि त्यांना जरा मोकळे वाटतं. रेमेडी नंबर 3, हे रेमेडी जे आहे ती आपण मोस्टली करतोच. एरवी पण भरपूर जण दूध हळद घेतातच. तर ते कसं बनवायचं मी इथे सांगते. दूध घेतलं, त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकली आणि त्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं. हळद जी आहे ती तुम्ही कमीच टाका, कारण जास्त टाकलं तर ते दूध जे आहे ते जास्त हळदीचं आपल्याला लागतं. चांगलं उकळून घेतल्यानंतर त्याच्यात गूळ टाकायचा आहे तुमच्या चवीप्रमाणे. थोडासा तुकडा टाकला तरी चालतो. आणि हे गूळ टाकल्यानंतर त्याला उकळवायचं नाही, नाहीतर दूध फुटून जातं. गरम झालं की त्याच्यात गूळ टाकला, थोडंसं गरम केलं आणि बस गाळून घेतलं, झालं तुमचं हळदीचं दूध. हळद आणि दूध जे आहे दोघांमध्ये औषधी गुणधर्म आहेत. दुधामध्ये कॅल्शियम आहे, हळदीमध्ये ऑलरेडी अँटीबॅक्टेरियल तत्व असतात. आणि मग हे दोघं ज्यावेळेस मिळतात त्यावेळेस आपली इम्युनिटी पॉवर जी आहे ती वाढते. तुम्ही दररोज रात्री तुमच्या मुलांना हे दूध जे आहे ते देऊ शकतात. मुलं पण ते आवडीने पितात, कारण दररोज दूध प्यायची सवय तर भरपूर मुलांना असतेच. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त हळद ऍड करायची आहे, हळदीचं दूध. नेक्स्ट रेमेडी नंबर 4. इथे मी ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होतो त्यावेळेस आपण वाफ घेतो. मोठे माणसं जनरली चांगली वाफ घेऊ शकतात, पण लहान मुलं जे असतात किंवा जे पण मुलं असतात ते वाफ व्यवस्थित घेत नाही आणि ते थोडंसं धोकादायक पण असतं. थोडं आपण प्रिकॉशन घेऊन त्यांना व्यवस्थित वाफ दिली गेली पाहिजे. तर त्याऐवजी तुम्ही हे करू शकता. इथे मी ह्या 2 बॅग्स घेतल्या. हॉट बॅग्स ज्या असतात आपण जे शेकायसाठी वापरतो तशा 2 हॉट बॅग घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यात मस्तपैकी गरम पाणी भरायचं. जेवढं तुमचं बाळ किंवा तुमचे मुलं सहन करू शकतात तितकंच भरायचं. आणि त्याच्यानंतर जे लीड आहे, त्याच्यानंतर जे झाकण आहे ते तुम्ही एकदम व्यवस्थितपणे पॅक करायचं. ही प्रिकॉशन इथेही घेणं गरजेचंच आहे. आणि पूर्ण भरायची नाही, 1/3 जे आहे तुम्ही लास्ट कंप्लीट न भरता थोडासा पोर्शन जो आहे तो रिकामा ठेवायचा नेहमीच. आणि मग त्या बाटलीचं झाकण लावायचं. झाकण जे आहे ते एकदम पक्क लावायचं आणि मग नंतर त्या बॅगने बाळाला शेकायचं. छाती, नंतर पाठ, थोडंसं डोकं, या सगळ्या गोष्टी तुम्ही हळूहळू शेकायच्या. बाळ लहान असेल तर तुम्ही आरामात शेकू शकतात. इथे अन्वीला पण सवय आहे आणि मी स्वतःच्या हातानेच बॅग जी आहे ती व्यवस्थित शेकते. पण अबीर जो आहे तो अजून त्याला सवय नाही, त्यामुळे तो इकडे तिकडे फिरत असतो. मग आपण आपल्या हातानेच अशा बाळांना पकडून आणि शेकवायचं. छाती, पोट, गळा हे मस्तपैकी तुमचं शेकलं जातं बाळाचं. आणि त्याच्याने पण कफ जो आहे तो रिलीज होतो किंवा वितळतो आणि त्यांना जे आहे एक रिलीफ मिळतो. तर तुम्हाला ह्या रेमेडीज कशा वाटल्या जरूर कमेंट करून कळवा. आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या नियर बाय लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन घेऊन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.